व्हॅलेंटाईन डे का वेळ काढून वामण्याच्या दुकानात गेलाय. सिद्धो जाऊन सावतीनिक भेटलंय. तिका सांगलं बायलेक चांगला गिफ्ट दाखव. सावतीने तर चांगलाच महाग माका गिफ्ट दाखवला. गिफ्ट नेऊन बायलेक दिलंय. पण नुसत्या गिफ्ट वर भागात ती बायल कसली. मगे बायलेक अंबरनाथच्या ग्रीन लिप मध्ये जेव नेलं. हय बाबलो पण आपलो टेडी बेअर घेऊन जेव किलो. ग्रीन लिप तर एकदम जबरदस्त होतं. टाचिपळे जाऊन तर व्हाळावर बसले. कुंभमेळ्याक नाही पण माका हैसर नक्की बुडकी मारूक भेटताली. मी स्कूटरवर बसताच बबनो आयटम घेऊन इलो. मी कट मारून पुढे गेलो. सुमधुर संगीताच्या तालावर बाबल्यान आपल्या टेडी बेअर बरोबर फोटो काढल्या. लाल फुगे लाल लाईट एकदम माहोल बनलो होतो. त्याचो फायदो घेत मैगो आहे सोमडीत प्रपोज मारून मोकळो झालो. तावसर आमचे आहे अगदी गरमागरम स्टार्टर येईल. चिकन सुरमई बोंबील पनीर असा पुढ्यात येताच आम्ही उगे राहतो. बायलेन गरमागरम पनीर टिक्का तर माझ्या बारक्यान चिकन अंगारा गार करून खाल्या. मग मी पाठी हट्टय काय सळी काढून गरमागरम चिकन शोले कबाबने तोंड भाजून घेतलंय. बापाशीचा तोंड भाजल्यामुळे थोरल्या सुरमईवर मोर्चा वळवल्या. आम्ही स्टार्टर संपवच्या आत राजग्यान चुलीवरच्या टोपासून गरमागरम चिकन आगरी हंडी आणि पनीर लाजवाब घेऊन आमका जेवेपर्यंत तुम्ही पिंक्याचो आणि रमेश परबाचो डान्स बघा.